मिलोचं हरवलेलं हसू. एका उन्हाळी सकाळी मिलो आरशात पाहतो आणि अचानक थांबतो. त्याचं हसू गायब झालं होतं. मिलो गाल ताणतो, पुन्हा ताणतो, पण काहीच होत नाही. तेवढ्यात बेला खेळायला येते. मिलो हळू आवाजात म्हणतो, बेला, माझं हसू हरवलं आहे. बेलाने मिलोचा हात धरला. ती हसून म्हणाली, काळजी करू नकोस, आपण तुझं हसू एकत्र शोधूया. मिलोने खोल श्वास घेतला. बेला सोबत आहे हे पाहून मिलोला बरं वाटलं. आजचा दिवस नक्कीच चांगला जाणार आहे, असं त्याला वाटलं. बागेत दोघं सगळीकडे शोधू लागले. कुंड्यांच्या खाली पाहिलं, झुडपांच्या मागे पाहिलं, झाडाच्या छोट्या बोकेतही डोकावलं, पण मिलोचं हसू कुठेच दिसलं नाही. मिलो थोडासा उदास झाला. उंच फांदीवर दोन छोटे निळे पक्षी बसले होते. ते चिवचिव करत हसत होते. बेला म्हणाली, मिलो, ऐक ना. मिलोनेही हसण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्याला हसू आलंच नाही. एक दयाळू कोल्हा हळूच चालत आला. तो म्हणाला, लहानगा, तू एवढा उदास का आहेस? मिलोने त्याला सगळं सांगितलं. कोल्हा शांतपणे मान हलवतो. तो म्हणाला, कधी कधी मन जड झालं की हसू लपून बसतं. कोल्हा त्यांना भावनांच्या जंगलात घेऊन गेला. तिथे रंग हवेत तरंगत होते, जादूसारखे चमकत होते. मिलो हळूच म्हणाला, मला फक्त आज मला सकाळी जाग आली आणि मी उदास होतो. बेलाने मिलोचा हात घट्ट धरला. ती हळूच म्हणाली, मी तुझ्या सोबत आहे. बेलाने अचानक खूपच मजेशीर विनोद सांगितला, नाचणाऱ्या बटाट्याबद्दल. मिलोने डोळे मिचकावले, मग हसला. आणि पॉप, एक छोटंसं हसू दिसलं. खूपच छोटं, पण ते तिथे होतं. मिलोचं छोटंसं हसू वाढू लागलं आणि वाढतच गेलं. ते सूर्यप्रकाशापेक्षा उजळ चमकू लागलं. बेला आनंदाने टाळ्या वाजवते. कोल्हा आनंदाने हसतो आणि जंगलातील दिवे आनंदाने गोल गोल फिरू लागले. मिलो आणि बेला हातात हात धरून घरी चालले. मिलो हळूच म्हणाला, माझं हसू शोधायला मदत केल्याबद्दल धन्यवाद. बेला हसत म्हणाली, मित्र हेच तर करतात. नंतर मिलोने एका छोट्या मुलाला उदास बघितलं. त्याने बेलाचे मजेशीर नाचणाऱ्या बटाट्याचा विनोद सांगितला आणि मुलगा हसला. मिलोला अखेरीस समजलं, हसू वाटल्यावर अधिक मोठं होतं. कथेचा बोध, कधी कधी हसू हरवते, पण मैत्री, दयाळूपणा आणि भावना वाटून घेतल्यास ते परत येतात. कथा पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक अद्भुत गोष्टींसाठी लिटल फेबल्सला सबस्क्राईब करा.